गोवा बियॉन्ड बीच ही संकल्पना टिकाऊ आणि पाचवी पर्यटनाचे स्पष्ट संदेश दिता असे पर्यटन मंत्री रोहन खंवटे यांनी सांगले। जाल्यार शेख धनिया कडेन चर्चा करून नवे शेख धोरण थारायला, पण आता काय जाण तातून राजकारण हाडून ताका विरोध करतात अशें ताणे पत्रकार परिशदेन सांगले। पळयात पुराय बातमी। आमी गोंयांचे हाडपाचो यत्न करतात ते म्हणल्यार दर्यादेगांच्या पलतडी गोयची संकल्पना। आमी सुरू केल्लो दृष्टिकोन उपक्रम दर्यादेगे परस खूप पयस वचून टिकाऊ आणि पाचव्या पर्यटनाचे स्पष्ट संदेश दितलो। निवळ दर्यादेग आशिल्ल्यान आमकां अभिमान आसा। गोयची विविधताय आशिल्ली पर्यावरण यंत्रणा, गिरेस्त सांस्कृतिक दायज आणि जबाबदार पर्यटनाची आमची वचनबद्धताय याच कडल्यान आमी सुरवात करपाक सोदतात अशें संवसारीक पर्यटन दिसाच्या आदल्या दिसा पत्रकारांकडेन उलयतना खंवटेन सांगले। ग्रीन टुरिझम जेव्हा आम्ही when we are talking about green tourism, it is a approach तेच म्हणाला आम्ही either the fellow who is coming here should have thoughts about green tourism or we have to make an initiative. आता आम्ही जेव्हा when we are moving towards example I will tell you की गोवा बियॉन्ड बीचेस आम्ही जेव्हा म्हणतात आणि when we are talking about rural tourism म्हणजे लोकल एम्पॉवरमेंट होणारच, विमेन एम्पॉवरमेंट होणारच, होमस्टे पॉलिसी त्यासाठी आम्ही काढलेली आहे, इको टुरिझम त्यासाठी प्रमोट करतोय। सो द रुरल एरिया विच वॉज ऑलवेज निग्लेक्टेड इन टर्म्स ऑफ टुरिझम आणि तिकडे इतकं सुंदर गोवा असून वी हॅव टू एन्श्युअर दॅट ऑल्सो इज अ सस्टेनेबल मॉडेल। असं नाही की ते एक्सप्लॉइट करायचं, ते पण सस्टेनेबल मॅनरवरती करावं लागणार आणि इन दॅट not only the people as tourists who are coming in homestays will benefit, but also the local communities and the people who are hosting the homestay, त्या घरात सुद्धा ती महिला असणार, तिला वुमेन एम्पॉवरमेंट मध्ये they will get a direct connect. शेख धनिया कडेन चर्चा करून नवे शेख धोरण थारायला, पण आता काय जाण तातून राजकारण हाडून ताका विरोध करतात। तांकां सबलेटिंग करपाचे आसतले म्हणून ते नव्या शेख धोरणाक विरोध करतात असो दुबाव पर्यटन मंत्री रोहन खंवटे हांणी मंगळारा घेतिल्ले पत्रकार परिशदेन उक्तायला। ऐकात। ताणीच सांगला सबलेट दिवं नाका। ताणी जेन्ना आमी ओनू फायन वाडयली 25 लाख रुपया, ताणीच वेलकम केल्यार म्हणले कर वी आर विथ यू, दे आर ऑन रिकॉर्ड। आता एवरी डे दे विल गो आउट एंड कम बॅक एंड देन चेंज देयर स्टेटमेंट फॉर व्हाट? सो दे ओनली वांट टू गिव इट टू आउटसाइडर्स। हो म्हाका प्रश्न पडटा। सो आय डोंट वांट टू टेक इट एज अ पॉलिटिकल स्टँड। I am with my traditional Sheikh operators to support them whatever they need, but they cannot take the government for granted with political tweaking and coming every time with different statements. तांचे जे statements हालीच्या हाली येवंक लागल्या, I condemn this statement because they are free to talk if we were not participating. Director, how, secretary at different levels and different forums we have participated with them, and we have taken cognizance of everything. We are here to support them, but in the right manner to ensure good tourism happens. गोवा 365 खातीर विलियम रॉड्रिगीस, समृता खानगावकर आणि निखिल जल्मी।